हाय. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना आम्हाला असं किचन मध्ये बघून. तुम्हाला असं वाटतंय का आम्ही अल्टा इंग्लिशिझम चॅनल बंद केले आणि नवीन रेसिपी चॅनल उघडलं? तर असं अजिबात नाहीये बरं का. आज आपण ना किचन वोकॅब्युलरी बघणार आहोत. म्हणून तुम्हाला आम्ही दोघे अशा किचन मध्ये उभ्या दिसतोय. चला तर मग बघूयात. सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या कामापासून, म्हणजेच पोळ्या करण्यापासून. कारण की पोळ्या करणं काही बायकांना चुकलं नाहीये. तर सगळ्यात आधी कणिक मळताना आपण वापरतो परात. या परातीला म्हणतात प्लॅटर. पीठ मळण्याच्या आधी आपण चाळून घेतो, तर चाळणीला म्हणतो आपण सीव. लाटण्याला आपण म्हणतो रोलिंग पिन आणि या पोलपाटाला आपण म्हणतो पेस्ट्री बोर्ड. आता पोळ्या लाटून तर झाल्या. पोळ्या लाटल्यावर आपण काय करतो? भाजून घेतो. तर आपण तव्यावर भाजतो. तव्याला म्हणतो ग्रिडल. काही जण हाताने पोळी भाजतात, तर काही जण या चिमट्याने पोळी भाजतात. तर या चिमट्याला म्हणतात टॉंग्स. भाजताना आपण तेलाचा पण वापर करतो. तर या तेलाच्या भांड्याला आपण म्हणतो ऑइल डिस्पेन्सर. पोळ्या करून झाल्यानंतर आपण त्या पोळ्याच्या डब्यात ठेवतो. तर या पोळ्याच्या डब्याला म्हणतात ब्रेड बॉक्स. तर हे झाले पोळी करताना लागणारं साहित्य. म्हणजे हे आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो हे आपण बघितलं. आपण पुन्हा एकदा बघूयात. परात म्हणजेच प्लॅटर. चाळणी म्हणजे सीव. लाटणं म्हणजेच रोलिंग पिन. पोलपाट म्हणजे पेस्ट्री बोर्ड. चिमटा म्हणजे स्टोन्स. तवा म्हणजे ग्रिडल. पोळीचा डब्बा म्हणजेच ब्रेड बॉक्स. तेलाचं भांड म्हणजे ऑइल डिस्पेन्सर. तर आपण पुढच्या किचन वोकॅब्युलरीकडे वळूया. तर आता बघणार आहोत भाज्या करताना जे काही साहित्य लागतं त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो ते. भाज्या करताना सगळ्यात आधी आपल्याला भाज्या धुवाव्या लागतात. तर भाज्या धुण्याच्या चाळणीला आपण म्हणतो कोलँडर. भाज्या ज्या बोर्डवर कापतो त्याला आपण म्हणतो कटिंग बोर्ड. भाज्या कापण्यासाठी आपण या चाकूचा वापर करतो. तर या चाकूला इंग्लिशमध्ये म्हणतात नाईफ. काही काही भाज्यांची सालं काढावं लागतात, बरोबर. बटाटा, रताळे किंवा गाजर असू दे. तर या गोष्टीचा आपण वापर करतो. याला इंग्लिशमध्ये म्हणतात पिलर. भाज्या करताना समजा पावभाजी वगैरे करताना भाज्या मॅश कराव्या लागतात. तर याला म्हणतात मॅशर. काही काही वेळेस आपल्याला आलं आणि लसूण ठेचून घ्यावा लागतो, तर आपण खलबत्त्याचा वापर करतो. तर खल याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो मॉर्टर आणि बत्ता याला म्हणतो पेस्टल. खलबत्त्याला एकत्र म्हणतो पेस्टल अँड मॉर्टर. भाज्या करताना आपण कधी कधी भाज्यांना किसतो, म्हणजे जसं दुधी किंवा गाजर. तर या खिसणीला आपण असं म्हणतो ग्रेटर. भाज्या हलवतो आपण, बरोबर. त्याच्यासाठी वेगवेगळ्या चमचांचा वापर करतो. कधी पळीचा वापर करतो. पळीला इंग्लिशमध्ये म्हणतो लॅडल. आणि कधी कधी उलथण्यांचा किंवा या चपट्या चमचांचा वापर करतो, तर त्याला आपण म्हणतो स्पॅटुला. अमेरिकन किंवा ब्रिटिश प्रोनाउन्सिएशन मध्ये तुम्ही म्हणू शकता स्पॅचुला. भाज्या करताना कधी कधी आपण त्याच्यात लिंबू पिळतो, तर याला आपण म्हणतो लेमन स्क्वीझर. अगं, पण आपण मसाल्याचा जो वापर करतो की नाही भाज्या करताना, आपण सांगितलंच नाही मसाला ज्या डब्यात ठेवतो त्याला काय म्हणतात. तर मसाला ज्या डब्यात ठेवतो त्याला आपण म्हणतो स्पाइस बॉक्स. आणि हो, आपण हे पण विसरलो, आपण ज्याच्यात भाजी करतो त्या कढईला आपण म्हणतो वोक. आणि झाकणाला म्हणतो लीड. तर हे झालं भाजी करण्यासाठी जे लागतं त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो. आपण पुन्हा एकदा बघूयात. चाळणी याला म्हणतो आपण कोलँडर. या बोर्डला म्हणतो कटिंग बोर्ड. याला म्हणतो आपण स्मॅशर. याला म्हणतो पिलर. या खिसणीला आपण म्हणतो ग्रेटर. खलबत्त्याला म्हणतो पेस्टल अँड मॉर्टर. चाकूला आपण म्हणतो नाईफ. पळीला म्हणतो आपण लॅडल. आणि उलथण्याला किंवा चपट्या चमचांना आपण म्हणतो स्पॅटुला किंवा स्पॅचुला. ह्याला आपण म्हणतो लेमन स्क्वीझर. आणि कढईला आपण म्हणतो वोक. आणि झाकणाला म्हणतो लीड. आणि मसाल्याच्या डब्याला आपण म्हणतो स्पाइस बॉक्स. किचन वोकॅब्युलरी अजून पण आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay tuned until next video. Bye.